लास्ट व्हिडिओमध्ये आपण आइन्स्टाईनचं इक्वेशन चेकआउट केलं होतं. या व्हिडिओमध्ये आपण ड्युअलिटी नेचर ऑफ ए रेडिएशन चेकआउट करणार आहोत. ड्युअलिटी नेचर ऑफ ए रेडिएशन. ठीक आहे, ड्युअलिटी नेचर ऑफ ए रेडिएशन किंवा लाईट. तुम्हाला माहिती आहे लाईट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज. लाईट काय आहे? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत. ठीक आहे, सर्वात पहिला आपण वेव्ह थिअरी समजून घेऊ. वेव्ह थिअरी ऑफ लाईट. दोन्ही कंडिशन येणार आहे. वेव्ह थिअरी ऑफ लाईट. वेव्ह थिअरी ऑफ लाईट. चल, जर मला इंटरफरन्स डायफ्रॅक्शन of a light is discussed only on the basis of waves considers करूनच आपण काय करू शकतो? इंटरफरन्स आणि डायफ्रॅक्शन वर चर्चा करू शकतो. सेकंड, आयजीनने सांगितलं तुम्हाला, आयजीन proposed that light is in the form of waves. Light is in the form of wave. पण त्यांनी वेव्ह सांगताना लॉन्जिट्युडनल वेव्ह सांगितलं, पण त्यांनी सांगितलं तरी की वेव्स मध्ये येतो. नंतर तुमचा मॅक्सवेल आला, त्यांनी सांगितलं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या फॉर्ममध्ये ट्रान्सफर इन नेचर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रिफ्लेक्शन, रिफ्रॅक्शन अँड refraction can be explained on the basis of wave theory. ठीक आहे. जे काही लाईटचे फिनॉमिनन आहेत त्याच्यामध्ये इंटरफरन्स, मॉडिफिकेशन, इंटरफरन्स झालं, डायफ्रॅक्शन झालं. चौथं पोलरायझेशन. आता पोलरायझेशन तुमच्या सिलेबसमध्ये पोलरायझेशन ऑफ ए लाईट एक्सप्लेन बाय युजिंग वेव्ह थिअरी. पण त्यांनी फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट एक्सप्लेन करू शकला नाही. तर आपण पटकन बघूया वेव्ह थिअरी ऑफ लाईट, आणि नंतर आपण म्हणणार पार्टिकल्स ॲज अ एनर्जी म्हणजे रेडिएशन. ठीक आहे. कॉम्प्टन नावाचा एक सायंटिस्ट होता, कॉम्प्टन एक्सप्लेन दॅट particles have momentum. Particles काय असणार? मोमेंटम असणार आहे. with having kinetic energy. त्याच्याकडे काय असणार? having a kinetic energy. जे पार्टिकल्स आहेत त्याच्याकडे काय असणार? कायनेटिक एनर्जी सुद्धा असणार आहे. टू एक्सप्लेन photoelectric effect. Light considered as a particles किंवा त्याला यांनी काय म्हटलं होतं? प्लँक्सनी क्वांटा. ठीक आहे, क्वांटा. नेक्स्ट, नंतर each particles have E is equal to h nu इतकी एनर्जी. आणि जर मी म्हटलं फोटॉन, जे काही त्याच्यावर इन्सिडेंट होणार ते काय आहेत? फोटॉन कसे आहेत तुमचे? इलेक्ट्रिकली न्यूट्रल. त्यांच्याकडे कोणता चार्ज आहे? न्यूट्रल चार्ज आहे. न्यूट्रल चार्ज म्हटल्यावर दे डज नॉट अफेक्ट इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड.
मॅग्नेटिक फील्ड. फोटॉन हे कसे तुमचे न्यूट्रल आहे. फोटॉन कसे तुमचे न्यूट्रल आहे. फोटॉन आहे, प्रोटॉन आहे. फोटॉन कॅन बी ट्रान्सफर्ड एनर्जी टू अन इलेक्ट्रॉन, आणि त्या इलेक्ट्रॉनलाच आपण काय म्हणतो तर फोटो इलेक्ट्रॉन, बरोबर की नाही. मग त्या इलेक्ट्रॉनलाच आपण काय म्हणायचं फोटो इलेक्ट्रॉन म्हणायचं, फोटो इलेक्ट्रॉन. म्हणून आपण काय म्हणतो पार्टिकलकडे जरी एनर्जी असला, हा याच्यामध्ये जे आहे महत्वाचं, याच्यामध्ये जे काय आहे टाइम लॅग लागणार आहे, टाइम लॅग असणार. याच्यामध्ये जे काय असणार आहे टाइम लॅग असणार आहे. याच्यामध्ये विदाउट टाइम लॅग, आणि हा जो आहे अजून एक एक्स्ट्रा पॉईंट घेऊया. हा इंटेन्सिटीवर डिपेंड आहे. इंटेन्सिटी डिपेंडंट आहे अँड फ्रिक्वेन्सी नॉन डिपेंडंट आहे. ठीक आहे, फ्रिक्वेन्सी नॉन डिपेंडंट आहे. इथं काय फ्रिक्वेन्सी डिपेंडंट, हा फ्रिक्वेन्सी डिपेंडंट असतो अँड इंटेन्सिटी नॉन डिपेंडंट असतो, बरोबर की नाही. इंटेन्सिटी नॉन डिपेंडंट. ठीक आहे, ठीक आहे. चल पटकन एकदा रिवाइज करूया. ड्युअलिटी नेचर ऑफ रेडिएशन, याचा अर्थ काय, लाईटकडे दोन नेचर आहे. लाईट कन्सिडर ॲज अ वेव्ह आणि लाईट कन्सिडर ॲज अ पार्टिकल्स. जेव्हा मी लाईट ॲज अ वेव्ह कन्सिडर करतो तेव्हा मी इंटरफरन्सचा स्टडी करू शकतो, डायफ्रॅक्शनचा स्टडी करू शकतो, पोलरायझेशनचा स्टडी करू शकतो, रिफ्रॅक्शनचा स्टडी करू शकतो. आयजीनने सर्वात पहिलं सांगितलं की लाईट इज इन द फॉर्म ऑफ वेव्ज. जरी त्यांनी लॉन्जिट्युडनल वेव्ह सांगितलं असलं तरी त्यांनी सांगितलं. नंतर तुमचा सायंटिस्ट आला मॅक्सवेल, त्यांनी सांगितलं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज म्हणजे ट्रान्सफॉर्मिंग नेचर असतात. ठीक आहे. नंतर मी बघितलं ते जे काय लाईट एनर्जी पहिल्यांदा ते ॲब्झॉर्ब करणार म्हणजे टाइम लॅग असणार आहे, ते इंटेन्सिटी डिपेंडंट आहेत, फ्रिक्वेन्सीवर डिपेंडंट नाही आहेत. नंतर मी पार्टिकल्सकडे गेलो. पार्टिकल्समध्ये कॉम्प्टन्सने सांगितलं की प्रत्येक पार्टिकल्सकडे एक मोमेंटम असतो. कोलिजन झालं का त्यांच्याकडे मोमेंटम येतो आणि त्यांच्याकडे कोलिजन झाल्यानंतर काय ना मोशन करणार म्हणजे त्यांच्याकडे कायनेटिक एनर्जी सुद्धा असतं, असं कॉम्प्टनने सांगितलं. त्याच्यानंतर प्रत्येक पार्टिकलकडे जे काय आहेत त्या पार्टिकल्स आपण काय म्हणतो क्वांटा, कन्सिडर ॲज अ क्वांटा. इच पार्टिकल्स हॅव इज इक्वल टू एच न्यू इतकी एनर्जी असते, तरच तो बाहेर पडणार आहे. फोटॉन कसे तुमचे न्यूट्रल्स असतात, दे डू नॉट अफेक्ट द इलेक्ट्रिक फील्ड अँड मॅग्नेटिक फील्ड. नंतर फोटॉन कॅन बी ट्रान्सफर एनर्जी टू एन इलेक्ट्रॉन, म्हणून तर आपण काय म्हणायचं फोटोन इलेक्ट्रॉन. याच्यामध्ये टाइम लॅग नसतं, तो फ्रिक्वेन्सी डिपेंडंट नसतो, इंटेन्सिटीवर नॉन डिपेंडंट नसतो, जोपर्यंत फ्रिक्वेन्सी मॅच होत नाही, थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी मॅच होत नाही तोपर्यंत. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत.